किती म्हणल्यार बायल वचून हा सांगा बायल वचून 1.5 वर्सांनी म्हटल्यार येईल ना वयतान आधार कार्ड वयली आधार कार्ड वयली का बसार ती फ्री असली फिरू गेलो लावली पण होईला काय काही तांदूळ बी घेईले महिना ಎಲ್ಲ ಕೂಡ तांदूळ घेईल पण दिसता महिना ಎಲ್ಲ तांदूळ गेला पण रेशनला रिंग पण येता महिना इतले बेगी येईना डेढ़ वर्ष झाली अनेक 1.5 वर्ष पडे आणि दुसरं अनेक 1.5 वर्षां खंयची तितका हाय वयता रिक्षा असा रिक्षा तसला खिंच्या दिक्कान गेला अरेला जोड़ में की का देता अवेल करोड़े हां अवेल करोड़े आणि की समस्या सा ते टेन्शन घेणार का तुम्ही फिक्स मेंटली अनेक सांगा 8% हौजी असा 8% हौजी असा 8% हौजी 2 लाख हौजी म्हाकाच लागू सारकें कितें कर दितात काय लागू नाही इथे तिकीट छापला पडे पुरा तुझ्या तिकीट दोन तिकीटा एक तिकीटा लागू जाय इतलं पैशाच काही 2 लाख लागला 25 तुका 20 काम जायना तुका लाख सार करता 1 लाख पडटले उल्लवसा 2 लाख आणि लाईनीर कित काही 11,000 ना हे झाला दे तुका 33,000 देता पुढे गेला 1 नंबरान चुकताला दिसता हा कशी का ते नंबर कॅन्सल करता एक काम कर ये तिकीटार साधारण कितने नंबर उरता ती 15 चला हे 15 तांदूळ मेजून दिता नंबर 1 की एके नंबर एके तांदूळ चिकतेचे तशी चिकतेचे पक्का येताले आणि की समस्या 11,000 चला 4 नंबरांची आज झाले बरोबर 15 अनेक तिकीटाचे आणि किती समस्या सांग अण्णा इकडे हाडिलो सुपारी मेळना म्हणून लिंबू हाडलो बघ ना फुल्ल करा कितले वेळ जातो ना रोडाचे कशी रे रोडाचे त्यांच्या आपण दुकानाकडे म्हणा रोड पुरा फुटून पडला तो केन्ना जातलो गावची चोडा तुमचा एक काम करा तो रोड पडतून झाला कतलू मला कोण उडायचं बेगी तर कोण त्याला जाणार सांगा
आता माती घाल म्हणून. किती म्हणते आणि किती प्रॉब्लेम असा आणि काय सगळा उचलू हरकत नाही. बिल किती होते? फोन पे केला आता. कुशल किती द्या विषय किती